आविदार करून आविदार करून कामगार लोकांनी आविदार करून त्यांच्याशी आवडे आगे जाऊ तू विनाश करून आविदार आगाम तू बजीदार सीधा करून तू बजीदार सीधा करून तू कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवानि भवानि सहितानि भवानि सहितानि नमामि भवानि मझे मझे आरक्षित हम घर हम प्रभु प्राप्त हो जाऊँ मझे मझे उपचार ग्रहण कर आगक देवे भक्तमान कृपा करुणा प्रदान करिए भक्तमान हृदय आनंद प्रदान करिए आनंद प्रदान